नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महा टर्निंग पॉईंट या आपल्या यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतातील प्रमुख नद्या व काठावरील शहरे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत। त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा। आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। तर चला बघूया मित्रांनो, भारतातील प्रमुख नद्या व काठावरील शहरे। तर बघा मित्रांनो, पहिली नदी आहे मित्रांनो शिप्रा। कोणती? शिप्रा या नदीकाठी मित्रांनो कोणते शहर वसले आहे? उज्जैन हे शहर मित्रांनो शिप्रा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो बघा झेलम या नदीकाठी मित्रांनो श्रीनगर हे शहर वसले आहे। कोणते? श्रीनगर हे शहर झेलम या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो सतलज या नदीकाठी मित्रांनो फिरोजपूर लुधियाना हे दोन शहर मित्रांनो सतलज या नदीकाठी वसले आहे। तसेच मित्रांनो बघा पुढची नदी आहे गोदावरी या नदीकाठी मित्रांनो नाशिक, पैठण, कोपरगाव हे शहर मित्रांनो गोदावरी या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो कावेरी या नदीकाठी मित्रांनो श्रीरंगपट्टणम व तिरुचिरापल्ली हे दोन शहर मित्रांनो कावेरी या नदीकाठी वसले आहे। कोणकोणते? श्रीरंगपट्टणम व तिरुचिरापल्ली। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो हुगळी या नदीकाठी कोलकाता व हावडा हे दोन शहरे हुगळी या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी संगमावर अलाहाबाद हे शहर वसले आहे। कोणते? अलाहाबाद हे शहर गंगा, यमुना, सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर अलाहाबाद हे शहर वसले आहे। तर मित्रांनो, अलाहाबाद या शहराला आता प्रयागराज या नावाने ओळखले जाते। काय? प्रयागराज या नावाने अलाहाबाद या शहराला आता ओळखले जाते। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो यमुना या नदीकाठी मित्रांनो दिल्ली व मथुरा हे दोन महत्त्वाचे शहरे यमुना या नदीकाठी वसले आहे। कोणकोणते? दिल्ली व मथुरा। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो कृष्णा या नदीकाठी मित्रांनो विजयवाडा व सांगली हे महत्त्वाचे शहरे कृष्णा या नदीकाठी वसले आहे। पुढची नदी आहे मित्रांनो साबरमती या नदीकाठी अहमदाबाद हे महत्त्वाचे शहर वसले आहे। कोणते? अहमदाबाद हे शहर साबरमती या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो गंगा ही मित्रांनो भारतातील सर्वात मोठी नदी आहे। तर या नदीकाठी मित्रांनो हरिद्वार, कानपूर, पाटणा, मिर्जापूर, बनारस, भागलपूर, बक्सार असे महत्त्वाचे शहरे मित्रांनो गंगा या नदीकाठी वसले आहे। कोणकोणते? हरिद्वार, कानपूर, पाटणा, मिर्जापूर, बनारस, भागलपूर, बक्सार हे शहरे गंगा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो तापी या नदीकाठी मित्रांनो सुरत, भुसावळ ह्या दोन शहरे महत्त्वाची शहरे तापी या नदीकाठी वसले आहे। कोणकोणते? सुरत, भुसावळ हे दोन शहरे तापी या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो नर्मदा या नदीकाठी जबलपूर, देवास, राजपिपला हे शहरे मित्रांनो नर्मदा या नदीकाठी वसले आहे। कोणकोणते? जबलपूर, देवास, राजपिपला हे शहरे नर्मदा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो चंबळ या नदीकाठी मित्रांनो कोटा हे महत्त्वाचे शहर वसले आहे। कोणते? कोटा हे शहर चंबळ या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो मुशी या नदीकाठी हैदराबाद हे शहर वसलेले आहे। तर मित्रांनो, नदीकाठावर कोणते शहर आहे असा प्रश्न परीक्षेला हमखास विचारला जातो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर बघा मित्रांनो, पुढची नदी आहे कोणती? गोमती या नदीकाठी मित्रांनो लखनौ हे महत्त्वाचे शहर गोमती या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो महानदी या नदीकाठी मित्रांनो कटक व संबळपूर हे दोन शहरे महानदी या काठी वसले आहे। कोणकोणते? कटक व संबळपूर। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो शरयू या नदीकाठी मित्रांनो अयोध्या हे महत्त्वाचे शहर शरयू या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो सुवर्णरेखा या नदीकाठी जमशेदपूर हे महत्त्वाचे शहर सुवर्णरेखा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतरची नदी आहे मित्रांनो ब्रह्मपुत्रा या नदीकाठी दिब्रुगड, गुवाहाटी, गोलापारा हे महत्त्वाचे शहरे ब्रह्मपुत्रा या नदीकाठी वसले आहे। कोणकोणते? दिब्रुगड, गुवाहाटी, गोलापारा हे शहरे ब्रह्मपुत्रा या नदीकाठी वसले आहे। पुढची नदी आहे मित्रांनो पेरियार या नदीकाठी अलवाई हे शहर वसले आहे। कोणते? अलवाई हे शहर पेरियार या नदीकाठी वसले आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतातील महत्त्वाच्या नद्या व त्या काठावरील शहरे याबद्दल संपूर्ण माहिती बघितलेली आहे। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा। आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। धन्यवाद।